मी ओल्ड स्कूल ती सिटी वाली आणि मी देसी मी कोणत्याला जरा बी नाही मनामध्ये जरा बी नाही शांताबाई रूपाची कान दिसते छान लाखाची छान नजरेचा बाप तिरक वाढीचे चक्रा इकडून तिकडं गुरु बकरा नारीचे चक्रा मकरा नकरा मकरा चक्रा चक्रा मकरा चक्रा माझी सास होतो ते मदर हे माझी होणारे हमसफर आला की ओटे आयला की पायाची तुझ्यावर थांबू ना माझी नजर ए